ऑलिम्पिक स्पर्धा टोकियो मध्ये पार पडल्या. ऑलिम्पिक स्पर्धेच्या शानदार आयोजनानंतर टोकियो पुन्हा एकदा कालपासून पॅरालिम्पिक या स्पर्धेसाठी सज्ज आहे. काय आहे पॅरालिम्पिक स्पर्धा आणि यात भारतीयांचं काय योगदान आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिशा आणि तुम्ही पाहत आहात अल लँटन मराठी. ऑलिम्पिक प्रमाणे दर 4 वर्षांनी स्पर्धा होते. द इंटरनॅशनल पॅरालिम्पिक कमिटीद्वारे या खेळाचं आयोजन केलं जातं. शारीरिक दृष्ट्या अपंगत्व असणाऱ्या खेळाडूंसाठी पॅरालिम्पिक स्पर्धा होते. पॅरालिम्पिक ऑलिम्पिकच्या धर्तीवर समांतर पातळीवर आयोजित होणारी स्पर्धा आहे. सर लुडविक गॅटमन या डॉक्टरांच्या संकल्पनेतून या स्पर्धेचं प्रारूप पक्क झालं. पहिली पॅरालिम्पिक स्पर्धा 1948 साली ब्रिटनमध्ये भरवण्यात आली होती. तेव्हा या स्पर्धेचं नाव स्टोक मँडेविले गेम्स असं होतं. 1960 पासून याला पॅरालिम्पिक गेम्स असं म्हणतात. पॅरालिम्पिक स्पर्धेत 10 विविध अपंगत्व स्वरूपांचा विचार करण्यात येतो. याचे 3 उपप्रकार आहेत. फिजिकल इम्पेरमेंट म्हणजेच शारीरिक अपंगत्व, व्हिजन इम्पेरमेंट दृष्टी अपंगत्व आणि इंटेलेक्च्युअल इम्पेरमेंट म्हणजेच बौद्धिक अपंगत्व. टोकियो इथे दुसऱ्यांदा पॅरालिम्पिक स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. 1964 मध्ये टोकियोत पॅरालिम्पिक स्पर्धा झाली होती. यंदा या स्पर्धेत 160 देश आणि प्रदेशांचे मिळून 4400 पॅरालिम्पिक पटू सहभागी होणार आहेत. यामध्ये तिरंदाजी, ॲथलेटिक्स, बॅडमिंटन, सायकलिंग, घोडेस्वारी, पॉवर लिफ्टिंग, नेमबाजी, जलतरण, टेबल टेनिस, व्हीलचेअर बास्केटबॉल, व्हीलचेअर तलवारबाजी, व्हीलचेअर रग्बी, व्हीलचेअर टेनिस अशा विविध खेळांचा समावेश आहे. भारताचे 54 सदस्यीय पथक या स्पर्धेत सहभागी होत आहे. देवेंद्र जजारिया आणि मयप्पन थंगवेलू हे पुन्हा एकदा सुवर्ण पदकावर नाव कोरण्यासाठी आतुर आहेत. भारतीय पॅरालिम्पिक पटूंनी आतापर्यंत 12 पदके पटकावली आहेत. भारताने सुवर्ण, रौप्य आणि कांस्य अशा 3 प्रकारात प्रत्येकी 4 पदके पटकावली आहेत. 1972 मध्ये मुरलीकांत पेटकर यांनी स्विमिंगमध्ये गोल्ड मेडल मिळवलं होतं. भारताने पॅरालिम्पिक या स्पर्धेत मिळवलेलं हे पहिलं मेडल. त्यानंतर 1984 मध्ये भीमराव केसरकर यांनी जॅव्हलिन थ्रोमध्ये सिल्व्हर मेडल मिळवलं. तसेच दीपा मलिक या पहिल्या भारतीय महिला होत्या की ज्यांनी 2016 ला वुमन शॉर्ट पुट या गेममध्ये भारतासाठी सिल्व्हर मेडल जिंकलं. मुळात ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणारे भारतीय खेळाडू यांची संख्या कमी आहे आणि त्यात शारीरिकदृष्ट्या कमजोर असणारे तर काहीच करू शकत नाहीत अशी उदासी मानसिकता आपली आहे. त्यामुळे त्यांच्यापासून क्रीडा हे क्षेत्र तर लांबच राहिलेलं आहे. परंतु ज्यांच्या मनाची शक्ती, मनाची ऊर्जा ही ओतंबून भरलेली आहे, ज्यांना स्वतःच्या शारीरिक कमजोरीवरती मात करत स्वतःची ओळख निर्माण करायची आहे, अशांसाठी पॅरालिम्पिक आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्म माहिती व्हावा आणि यात सहभागी होणारे खेळाडू ज्यांनी भारताचं नेतृत्व केलं अशांची माहिती त्यांच्यासाठी प्रेरणादायी ठरावी म्हणून हा प्रयत्न. जर व्हिडिओ आवडला असेल तर हा नक्की शेअर करा. लँटन मराठीच्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि हो, बेल आयकॉन वरती क्लिक करायला विसरू नका. तसेच लँटन मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना फॉलो करा. धन्यवाद.